नमस्कार, मी प्रियंका। आजची ही रेसिपी आपली खास करून उपवासासाठी आहे। आपण आज केळीची भाकर बनवणार आहोत। तर ते केळीचं पीठ कसं तयार करता हे मी आता तुम्हाला सांगते। कच्चे केळी जे असतात त्यांना सोलून घेतलं जातं आणि त्याचे खाप केले जातात आणि ते खाप करून कडक उन्हात वाळवले जातात आणि वाळल्यानंतर त्याचं पीठ बनवलं जातं। तर ते पीठ तुम्ही मिक्सर मध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा तुम्हाला बाहेर गिरणीतून आणायचं असेल तर तुम्ही गिरणीत सुद्धा दळू शकतात। आणि तुमच्या आजूबाजूला कुठे खानदेश मॉल वगैरे असेल तर तुम्हाला ते अवेलेबल राहील। तर चला आपण खानदेशी केळीची भाकर कशी बनवायची ते बघूया। पण त्याआधी जर तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राइब करा। असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील आणि लाईक सुद्धा करत जा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला पण विसरू नका। चला तर मग बघूया खानदेशी केळीची भाकरीची रेसिपी। केळीची भाकरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे केळीचं पीठ। मी या ठिकाणी 1 वाटी केळीचं पीठ घेतलेलं आहे आणि यातलंच पीठ मी थोडंसं साइडला भाकर बनवण्यासाठी जे आपण लावतो त्यासाठी काढणार आहे। आणि इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे। इथं मी 1 बटाटा उकडून घेतलेला आहे आणि बारीक चुरलेला आहे। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि भिजवलेला 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे एक परात घेतलेली आहे आणि यातलं थोडं पीठ टाकते। तुम्हाला जेवढ्या भाकरी हव्या आहे मोठी छोटी त्यानुसार तुम्ही हे पीठ घ्यायचं आहे। इथं मी एकच भाकरी बनवणार आहे म्हणून थोडंसं पीठ घेते आणि हे साइडला लावण्यासाठी काढते। आता यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवून ठेवला होता तो साबुदाणा टाकायचा। जो आपण बटाटा घेतलेला आहे तो बटाटा मी यामध्ये टाकते। शेंगदाणा कूट। आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे, जसं आपण भाकरीसाठी भिजवतो त्याप्रमाणे। एकदम पाणी टाकायचं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकून ते भिजवायचं आहे। यामध्ये आपण थोडं मीठ पण टाकूया, चवीनुसार मीठ। आता हे आपण सगळं एकजीव करून भिजवून घेणार आहोत। खूप पौष्टिक अशी भाकरी असते ही। तुम्ही यामध्येच लाल तिखट किंवा हिरवी मिरची पण टाकू शकतात, पण मी यासोबत ठेचा करणार आहे म्हणून मी यामध्ये तिखट किंवा मिरची टाकलेली नाहीये। थोडं थोडं पाणी टाकून हे आपण छान भिजवून याचा गोळा तयार करून घेणार आहोत। बघा छान असा आपला गोळा तयार झालेला आहे। आता आपण याची भाकर थापून घेऊया। जसं तुम्ही बाजरीची वगैरे भाकर थापतात त्याचप्रमाणे ही भाकर थापून घ्यायची आहे। आता आपण थोडं परातीमध्ये केळीचंच पीठ टाकतोय म्हणजे खाली आपली भाकर चिकटणार नाही। आणि ह्या उंड्याला सुद्धा मी केळीचं पीठ लावते म्हणजे आपल्या हाताला सुद्धा पीठ चिकटणार नाही। थोडं हातावर थापायची आणि नंतर ही परातमध्ये थापून घ्यायची। यानुसार आपण भाकर पूर्ण थापून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण भाकरी थापून घेतलेली आहे। आता हिला आपण शेकून घेऊया। आता आपण ही तव्यावर छान शेकून घेणार आहोत। जसं आपण भाकर शेकतो बाकीच्या त्याचप्रमाणे शेकायचं आहे। वरतून याला पाणी लावायचं आहे म्हणजे तुमची भाकर चिरणार नाही। आणि छान पैकीला शेकून घ्यायचं आहे। याबरोबर आपण ठेचा सुद्धा बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। आता ही वरची साइड सुकत नाही तोपर्यंत आपण याला शेकून घेणार आहोत। आता आपण भाकरला पलटी करून घेणार आहोत। आता खालची साइड सुद्धा व्यवस्थित शेकायची आहे। आता आपण जी खालची बाजू आहे ती जाळ्यावर शेकणार आहोत। मी तवा साइडला ठेवते।
थोडी जाळीवर शेकून घ्यायची। आपली केळीची भाकर तयार झालेली आहे। आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। आता आपण उपवासाच्या ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेणार आहोत। मी या ठिकाणी 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या छान आपण भाजून घेणार आहोत। उपवासाचा ठेचा करताय तर त्यामध्ये लसूण टाकायचा नाहीये, फक्त आपण मिरची आणि कोथिंबीर टाकणार आहोत आणि मीठ। आपल्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे भाजलेल्या मिरच्या आहेत त्या टाकूया आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया। आता हे ठेचा थोडासा जाड आहे, तुम्हाला जर जाड चालत असेल तर तुम्ही असंच यूज केला तरी चालेल, पण जर तुम्हाला अजून थोडा बारीक करायचा असेल तर यामध्ये अजून पाणी टाकून एकदा आपण परत वाटून घेऊया। तुम्ही पाहू शकतात आपला ठेचा छान बारीक झालेला आहे। मला असंच बारीक ठेचा आवडतो म्हणून मी हा पातळ केलेला आहे। अशा प्रकारे आपले कच्च्या केळीच्या पिठाची भाकर आणि मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे। ही आजची केळीची भाकरी आणि ठेचा तुम्ही कुठल्याही उपासाला खाऊ शकतात। खूप झटपट होणारी रेसिपी आहे। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब केलेलं नसेल तर सबस्क्राइब नक्की करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी मध्ये। तोपर्यंत चविष्ट खात राहा आणि निरोगी राहा।